नमस्कार, टेक्निकल सुनील खुडे या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो। माझे नाव सुनील खुडे। मित्रांनो, जर का तुम्ही माझ्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर माझ्या चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबून ऑल करा। जेव्हा जेव्हा मी व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा तुम्ही पहिले पाहू शकता। इथेच थांबूयात। आय होप हा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल। तर आज आपण इथेच थांबूया। भेटूयात नवीन व्हिडिओ। गणपती बाप्पा मोरया।